नमस्कार सकाळच्या दीप्तिमान अशा सूर्याला अलिंगन करूयात आणि आपल्या दिवसाची सुरुवात सूर्य अष्टकम या शक्तिशाली आणि स्पंदने देणाऱ्या स्तोत्राने करूयात जीवनात शक्ती स्वास्थ्य आत्मज्ञान मिळण्यासाठी सूर्याचा सन्मान करूया कारण सूर्य हा आपल्याला ऊर्जावान बनवतो या स्तोत्राच्या पठणाने किंवा श्रवणाने कुंडलीतील सूर्यग्रहाच्या संबंधित दोष कमी होता सूर्याला आरोग्य आणि ऊर्जेचा स्रोत मानले जाते त्यामुळे हे स्तोत्र वाचल्याने किंवा फक्त ऐकल्याने आपल्याला आरोग्य ज्ञान सुखसमृद्धी तसेच नोकरी सुद्धा मदत होते हे स्तोत्र ऐकल्यानंतर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाइक like करा, सब्सक्राइब करा, कमेंट करा, शेयर करा, धन्यवाद सूर्य अष्टकम अदिदेवनमस्तु भयं प्रसिद्धम मम भास करा दिवाकरम नमस्तु भयं प्रभाकरम नमोस्तुते प्रभा सप श्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहम् महापापहरं देवम् तं सूर्यप्रणमाम्यहम् त्रैगुण्यं च महाशूरं ब्रह्मविष्णुमहेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् बृहितं च वायुकामाशमेव च प्रभुञ्च सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहम् बन्धुकपुष्पसङ्काशं एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् तं सूर्यं जगत्कारं महातेजप्रदीपनं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् तं सूर्यं जगतां नाथं ज्ञानविज्ञानमोक्षदम् महापापहरं देवं तं सूर्यं प्रणव